2016पासून गोवा मराठी अकादमीनं सृजन संगम हा एक आगळा वेगळा उपक्रम विशेषतः गोव्यातले महाविद्यालय आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आयोजित केलेला आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढते आहे. उदाहरणार्थ 27 समूह यावर्षी याच्यामध्ये सम्मिलित झालेले आहेत आणि 1,500हून अधिक विद्यार्थी आज या सगळ्या कार्यक्रमामध्ये आहेत. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की वक्तृत्व, काव्य, नाट्य, इतर कला अशा सगळ्या याच्यामध्ये गोव्यातली जी मुलं आहेत तर त्यांना एक व्यासपीठ याच्यामध्ये मिळतं आहे आणि त्यामुळे गोव्यामधली तरुणाई त्यांना एक प्रेरणा या कार्यक्रमातून मिळते आहे. आणि गेल्या अनेक वर्षामध्ये मी बघतो आहे की याचं आयोजन जे करतं आहे ती प्राध्यापिका पौर्णिमा केरकर करत आहेत. परंतु जे 40-50 विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धांचं स्वतः आयोजन करत आहेत ते सगळे विद्यार्थी आहेत. म्हणजे आम्ही हे जे आहोत अकादमीचे कार्यकारिणीचे ते त्यांच्या मागे आहोत, पण याचं पूर्ण आयोजन हे विद्यार्थी करत आहेत आणि त्यातून नवनवीन अशा प्रकारचे निवेदक, काव्य लिहिणारे, वक्तृत्व असे पुढे होत आहेत. मी सगळ्या प्राचार्य आणि जे प्राध्यापक वर्ग याच्यामध्ये सम्मिलित होत आहेत त्यांचं खूप अभिनंदन करतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की हा एक दिवसाचा सृजन संगम नव्हे. या सृजन संगममध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जे विद्यार्थी आपलं उच्च असे कलागुण दाखवतील त्यांचे आम्ही यापुढे सातत्याने काही कार्यशाळा घेणार आहोत. म्हणजे समजा वक्तृत्व असेल, काव्य असेल, निवेदन असेल आणि त्यातून त्यांना गोवा आणि महाराष्ट्रातील उत्तम अशा प्रकारचे त्यांना मार्गदर्शन करणारे आणून दर महिन्यानं किंवा दर 2 महिन्यानं हे करून उत्तर आणि दक्षिण गोव्यामध्ये यापुढे तरुणाईला विविध त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणं, साहित्यिक कलावंत निर्माण करणं या एका हेतूनं या सृजन संगमचे आम्ही आयोजन केले आहे. कलागुणांना वाव देण्यासाठी भाषा आणि संस्कृती त्याचबरोबर संस्कारांचं एक वेगळेपण दर्शवणारी ही स्पर्धा असून या स्पर्धेमध्ये पूर्णपणे विद्यार्थी वर्ग जो आहे म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालय आणि महाविद्यालय या विद्यार्थी वर्गासाठी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करतो. म्हणजे अशा स्पर्धा आहेत तर की ज्या स्पर्धामधून विद्यार्थ्यांचे गुण जे आहेत ते व्हायला आणि त्यांच्या ठिकाणी जे कलात्मक भावना आहे ते त्यांच्या ठिकाणी काही कौशल्य आहे, वेगवेगळ्या कला त्यांनी विकसित केलेल्या आहेत, त्यांची अभिव्यक्ती जी आहे ती अभिव्यक्ती या व्यासपीठाला आहेत. आता तरुणाईला समाज माध्यम किंवा सोशल मीडिया जास्त आवडतो, मग त्यांच्यासाठी छायाचित्र म्हणजे त्याचा सकारात्मक उपयोग कसा करावा हा विचार आपण केलेला आहे. आणि छायाचित्र स्पर्धा आहे तिथं, त्याचबरोबर रील तयार करण्याची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेला तरुणाईकडून खूप उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद मिळाला. म्हणजे गोमंतक हे कलावंतांची खाण आहे असं म्हटलेलं आहे. ती सवेश नांदी जेणेकरून विद्यार्थ्याला नांदी म्हणजे काय याचा परिचय व्हायला हा जवळजवळ 27 उच्च माध्यमिक विद्यालय आणि महाविद्यालयांचा समूहाने सहभाग दर्शवलेला आहे. खूप कठीण परिस्थिती होती, परीक्षांचे दिवस होते, मध्ये सुट्ट्या आल्या होत्या, पण तरीसुद्धा आपल्या शिक्षकाने वेगवेगळ्या ठिकाणच्या शिक्षकांनी त्यांच्या प्राचार्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य दिलेलं आहे. विद्यार्थ्यांनीही खूप चांगलं सहकार्य दिलेलं आहे आणि आज या ठिकाणी ही स्पर्धा संपली. भित्तीपत्रक सुद्धा ठेवलेलं आहे. भित्तीपत्रकाचा विषयच आम्ही दिलेला आहे गोमंतकीय लोककला. याच्या म्हणजे त्या निमित्तानं विद्यार्थी गेलेले आहेत, रिसर्च वर्क केलेलं आहे, संशोधन करून त्यांनी लिहिलेलं आहे. मराठी शिक्षकच नाही तर मराठी न शिकवणारे शिक्षकसुद्धा इथं सहभागी झालेले आहेत. हा मला इथे मुद्दा महत्त्वाचा वाटतो. कारण या सगळ्यांच्या माध्यमातून म्हणजे अंतःकरण महत्त्वाचं आहे आणि या मराठीवर प्रेम करणाऱ्या गोवा मराठी अकादमीवर प्रेम करणारे सगळे शिक्षक असू दे, प्राचार्य असू दे, गेले महिनाभर झटणारे शिक्षक, विद्यार्थी असू दे, या सगळ्यांच्या माध्यमातून हा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी आम्ही घडवून आणत आहोत आणि या माध्यमातून आम्ही पुढे जात आहोत.